हाय फ्रेंड्स, सारिकाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण काजू कतली बनवणार आहे। त्याच्यासाठी मी एक वाटी काजू घेतलेले आहे। आपण ते मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचे आहे। आपण हे मिक्सरला वाटून घेऊया काजू। कंटिन्यू मिक्सर नाही चालवायचा, 30-30 सेकंदानंतर आपण बघून घ्यायचं। कंटिन्यू मिक्सर फिरवला तर काजूमधनं तेल निघू शकते, त्यामुळे आपण थोड्या थोड्या वेळाने थांबून थांबून चेक करून मग त्याची बारीक पावडर करून घ्यायची। हे बघा, ही अशी आपण पावडर करून घेतलेली आहे। ती आपण मस्त चाळून घेऊया। हे उरलेले हे पुन्हा मिक्सरला आपण घालायचं आणि छान त्याची पण बारीक पावडर करून घ्यायची। अशा प्रकारे आपण ही काजूची पावडर तयार करून घेऊया। हे अशा प्रकारे आपली काजूची पावडर तयार करून झालेली आहे। आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा हा मिल्क पावडर घालूया काजूच्या पावडरमध्ये। तुमच्याकडे मिल्क पावडर अवेलेबल असेल तर घाला, नाही तर तुम्ही स्किप करू शकता। मी ज्या वाटीनं काजू घेतले त्याच वाटीनं 1 कप मी शुगर घेतलेली आहे। ती आता आपण पॅनमध्ये घालायची आणि त्याच वाटीनं 1/2 कप पाणी आपण घालणार आहे त्याच्यात। आपण साखर चांगली मिक्स करून घेऊया, मेल्ट करून घेऊया। आपली साखर ही विरघळलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता 2 थेंब येलो कलर ॲड करणार आहे आणि थोडीशी मी केशर पण ॲड केली। आता हे छान मिक्स करून घ्या। तुम्हाला येलो कलर पाहिजे असेल काजू कतलीला तर तुम्ही येलो कलर ऍड करा, नाहीतर तुम्ही व्हाईट ठेवू शकता। त्यामध्ये आता आपण हे काजूची पावडरचं मिश्रण घालणार आहे। हे बघा, आपण ही काजूची पावडर त्या साखरेच्या पाण्यामध्ये सगळी मिक्स करून घेतलेली आहे। आपण हे असं 5 मिनिटं हलवत राहायचं। ह्या काजूच्या मिश्रणामध्ये आपण 1 चमचा तूप ऍड करूया आणि छान मिक्स करून घेऊ। हे अजून आपण 2 मिनिटं मिश्रण हलवत राहायचं पॅनला। हे जोपर्यंत मिश्रण साईटनं सुटत नाही तो 1 चमच्यामध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं चेक करण्यासाठी आणि हे थोडं थंड व्हायला ठेवून द्यायचं साईटला। हे बघा, हे मिश्रण आपण काढलेलं होतं साईटला, हे असं गोळा हो तयार होतं, म्हणजे हे आपली काजू कतली करायला मिश्रण रेडी झालेलं आहे। आपण हाताने असं थोडं चेक करू शकता झालेलं आहे आपलं हे मिश्रण। आता आपण हे गॅस बंद करून 2 मिनिटं असंच थंड होऊ द्यायचं। हे आता आपण मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। हे आपलं मिश्रण कोमट असतानाच आपण हे मळून घ्यायचं असं। हे थोडंफार घट्ट वाटलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही 2 चमचे दूध आणि 1 चमचे तूप ॲड करा। मी ह्याच्यात 1 चमचा दूध ॲड करून तूप ॲड करून हे चांगलं मळून घेतलेलं आहे। हे बघा, आता आपला हा छान गोळा तयार झालेला आहे। असा गोळा बनवून घ्यायचा छान। मी एक बटर पेपर घेतलेला आहे, त्यावरती हे काजूचं मिश्रण ठेवते गोळा बनवलेला। तुम्ही साध्या प्लेटला तूप लावून जरी त्याच्यावरती हे केलं तरी चालेल। आणि हे लाटण्याने अशी लाटून घ्यायचं। हे
बघा आपण याची पोळी लाटून घेतलेली आहे। थोड़ी ही अशी जाड ठेवायची, थिकनेस असं बघू शकता तुम्ही, थोड़ी जाडच ठेवायची। आणि आता आपण याला कट करून घेऊया। ही बघा आपली ही काजू कतली रेडी झालेली आहे। आता ही आपण 5 मिनिटांनंतर सर्व करू शकता है।